Hello students, welcome to PravinyaAcademy. Today we see difference between interference and diffraction pattern. हा डिफरन्स पाहिला की लगेच लक्षात येईल इंटरफरन्स मध्ये काय आहे आणि डिफ्रॅक्शन मध्ये काय आहे. तर इथं मी फिगर ड्रॉ केलेले दोन सोर्सेस आहेत S1 आणि S2 दोघांच्या मधलं डिस्टन्स D इतकं आहे आणि या दोन सोर्सेस आणि स्क्रीन मधलं डिस्टन्स कॅपिटल D इतकं आहे. तर या स्क्रीनवरती काय प्रोड्यूस झालेलं आहे इंटरफरन्स पॅटर्न प्रोड्यूस झालेला आहे आणि इंटरफरन्स पॅटर्न मध्ये या ठिकाणी B0 म्हणजे सेंट्रल ब्राईट बँड, B1 फर्स्ट ब्राईट बँड, B2 सेकंड ब्राईट बँड या साईडला, तसंच B1 B2 या साईडला सुद्धा आहे आणि या ठिकाणी डार्क बँड D1 D2 D3 असे या साईडला आणि या साईडला सुद्धा आहे. आणि या ठिकाणी दोन सलगच्या डार्क बँड मधलं डिस्टन्स याला आपण W म्हणतो. काय म्हणतो? W. ओके. आता या ठिकाणी डिफ्रॅक्शन पॅटर्न हा कसा तयार होतो? सिंगल स्लिट पासून आपण डिफ्रॅक्शन पॅटर्न प्रोड्यूस करतो. तर स्लिटची विड्थ A घेतलेली आहे आणि स्लिट आणि स्क्रीन पर्यंतचं डिस्टन्स किती आहे? कॅपिटल D इतकं आहे. तर डिफ्रॅक्शन पॅटर्न मध्ये इथं डिफ्रॅक्शन पॅटर्न दाखवलेला आहे. सेंट्रल मॅक्सिमा असतो, त्याच्यानंतर मिनिमा, सेकंडरी मिनिमा, त्याच्यानंतर सेकंडरी मॅक्सिमा, त्याच्यानंतर मिनिमा मॅक्सिमा असं या साईडला असेल. तसंच डाऊनवर्ड साईडला सुद्धा असणार आहे. तर हा काय झाला? सेकंडरी मिनिमा, सेकंडरी मॅक्सिमा या पद्धतीनं डिफ्रॅक्शन पॅटर्न प्रेझेंट असेल. तर आता हा डिफरन्स आपण पाहणार आहोत. पहिला डिफरन्स इंटरफरन्स पॅटर्न हा कशामुळे मिळतो? दोन स्लिट्स मुळे मिळतो. हा कशामुळे मिळतो? सिंगल स्लिट मुळे मिळतो. कशामुळे मिळतो? सिंगल स्लिट न मिळतो. याच्यानंतर विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा. सेंट्रल मॅक्सिमा म्हणजे हा सेंट्रल मॅक्सिमा B0. तर याची विड्थ घेताना D1 पहिला डार्क बँड आणि हा D1 या साईडचा डार्क बँड याच्यामधलं मिड पॉइंट पासूनचं डिस्टन्स घ्यायचं. डार्क बँडच्या सेंटर पासून या डार्क बँडच्या सेंटर पर्यंत म्हणजे काय? तर विड्थ ऑफ सेंट्रल ब्राईट बँड मिळेल. तर सेंट्रल ब्राईट बँडची विड्थ किती घ्यायची? W इज इक्वल टू लॅम्बडा इंटू कॅपिटल D अपॉन स्मॉल d. आणि विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्सिमा डिफ्रॅक्शन पॅटर्न मध्ये हा सेंट्रल मॅक्सिमा आहे. तर सेंट्रल मॅक्सिमा म्हणजे हा डार्क बँड आहे हा आणि हा याच्यामधलं डिस्टन्स घ्यायचं. दोन सलगचे डार्क बँड. तर हे डिस्टन्स 2 इंटू W म्हणजे इथं जो सेंट्रल ब्राईट बँडची विड्थ जर W असेल तर इथं किती असते? 2W इतकी असते. आणि ही व्हॅल्यू किती घ्यायची? 2 लॅम्बडा D अपॉन A अशी व्हॅल्यू घेऊ शकतो. ओके. याच्यानंतर थर्ड डिफरन्स ऑल ब्राईट बँड्स आर ऑफ सेम इंटेन्सिटी. तर हे सगळे ब्राईट बँड आहेत यांची इंटेन्सिटी सेम असते म्हणजे सेम ब्राईटनेस असतो. आणि इथं ऑल ब्राईट बँड्स आर नॉट ऑफ सेम इंटेन्सिटी. हे सगळे ब्राईट बँडची इंटेन्सिटी सेम नसते. सेंट्रल ब्राईट बँडची तेवढी इंटेन्सिटी जास्त असते आणि जसं आपण वरती जाऊ तसं इंटेन्सिटी कमी होते, खाली जाऊ तसं इंटेन्सिटी सुद्धा काय होत जाते? कमी होत जाते. याच्यानंतर फोर्थ पॉइंट ऑल डार्क बँड्स आर परफेक्टली डार्क. सगळे डार्क बँड कसे असतात? परफेक्ट डार्क असतात. आणि इथं डार्क बँड्स आर नॉट परफेक्टली डार्क म्हणजे या डार्क बँड मध्ये काही लाईट इन्सिडेंट होते, त्यामुळे डार्क बँड हे परफेक्ट डार्क असत नाही. नेक्स्ट डिफरन्स फिफ्थ वन पाथ डिफरन्स. तर ब्राईट बँड साठी पाथ डिफरन्स किती असतो? n लॅम्बडा आणि n ची व्हॅल्यू 0 1 2 3 अशी असेल. आणि डार्क बँड साठी पाथ डिफरन्स n-1/2 लॅम्बडा आणि n ची व्हॅल्यू 1 2 3 अशी लिहितोय. डिफ्रॅक्शन पॅटर्न मध्ये पाथ डिफरन्स सेकंडरी मॅक्सिमा साठी काय लिहितोय? A sin θ इज इक्वल टू n प्लस 1/2 लॅम्बडा. n ची व्हॅल्यू 1 2 3 अशी घेतोय. आणि सेकंडरी मिनिमाच्या बाबतीत काय लिहायचं? A sin θ इज इक्वल टू n लॅम्बडा आणि n ची व्हॅल्यू 1 2 3 अशी लिहितोय. तर हा डिफरन्स हा भाग पाथ डिफरन्स झाला. यानंतर फेज डिफरन्स ब्राईट बँड साठी किती लिहितोय? 2n पाय.
यांची व्हॅल्यू 0 1 2 3 आणि डार्क बँड साठी फेज डिफरन्स 2n-1 इंटू पाय. इथं यांची व्हॅल्यू 1 2 3 अशी लिहितोय. डिफ्रॅक्शन पॅटर्न मध्ये सेकंडरी मॅक्सिमा सेकंडरी मिनिमा फेज डिफरन्स दिलेला नाही. याच्यानंतर नेक्स्ट वन, डिस्टन्स ऑफ nth ब्राइट बँड फ्रॉम सेंट्रल ब्राइट बँड. तर इथं सेंट्रल ब्राइट बँड पासून n नंबरच्या ब्राइट बँडचं डिस्टन्स किती असतं, n इंटू डब्ल्यू, आणि डब्ल्यू ची व्हॅल्यू लॅम्बडा डी अपॉन स्मॉल डी. तर इथं डिस्टन्स ऑफ nth सेकंडरी मॅक्सिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा काय लिहितोय, n+1/2 इंटू डब्ल्यू, किंवा काय लिहायचं n+1/2 इंटू लॅम्बडा डी अपॉन ए. याच्यानंतर डिस्टन्स ऑफ nth डार्क बँड फ्रॉम सेंट्रल ब्राइट बँड n-1/2 इंटू डब्ल्यू, तर n-1/2 लॅम्बडा डी अपॉन स्मॉल डी. आणि इथं डिस्टन्स ऑफ nth सेकंडरी मिनिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा काय लिहितोय, n इंटू डब्ल्यू म्हणजेच n इंटू लॅम्बडा इंटू कॅपिटल डी अपॉन ए. आणि अँग्युलर पोझिशन, नववा डिफरन्स, अँग्युलर पोझिशन ऑफ nth ब्राइट बँड फ्रॉम सेंट्रल ब्राइट बँड थीटा n लॅम्बडा अपॉन डी. आणि अँग्युलर पोझिशन ऑफ nth डार्क बँड फ्रॉम सेंट्रल डार्क बँड थीटा n डॅश n-1/2 लॅम्बडा अपॉन डी ए. हे किती आहे, डी. आणि इथं अँग्युलर पोझिशन ऑफ nth मॅक्सिमम फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा काय लिहितोय, n+1/2 लॅम्बडा अपॉन ए. आणि अँग्युलर पोझिशन ऑफ nth मिनिमा फ्रॉम सेंट्रल मॅक्सिमा काय लिहितोय, n लॅम्बडा अपॉन ए. ओके, तर हे दोन्ही जर कंपॅरिझन मध्ये लक्षात ठेवलं तर हे सोपं जाईल लक्षात ठेवण्यासाठी. आणि इंटरफरन्स आणि डिफ्रॅक्शन हा पॅटर्न स्टडी करणं सुद्धा सोपं जाऊ शकेल. आणि शिवाय हा जो डिफरन्सचा भाग आहे हा प्रॉब्लेम साठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडेल.